कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. प्रधानी मोदी हेमगेल्या 75व्या जन्मदिसा निमित्तान सेवा पाक्षिक अभियाना अंतर्गत रक्तदान महादान कार्यक्रमाचे उद्घाटन. कारवार. प्रधानी नरेंद्र मोदी हेमगेल्या 75व्या जन्मदिसा निमित्तान मोदीजी हेमगेल्या आयुष्य आरोग्याचो आशीर्वाद मागून बीजेपी पक्षा वतीन कारवार शहराच्या श्री गणपती देवस्थानात तसेच बाळ श्री महादेव देवस्थानात पूजा करून महाप्रसाद वितरण केलो. मोदील्या 75व्या जन्मदिसा निमित्तान सेवा पाक्षिक अभियान कार्यक्रम अंतर्गत कारवार बीजेपी पक्षा वतीन कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत रक्तदान महादान या कार्यक्रमाचे आयोजन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन बीजेपी राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमी केले. या वेळार तेमी सांगले की स्वतंत्र भारताचे स्वप्न पळयले अप्रतिम दिग्गज नायक जनता पक्षाच्या कोट्यांतर कार्यकर्त्याले अभिमानाचे स्फूर्तीचे विश्वनायक मोदी हेमगेल्या 75व्या जन्मदिसा निमित्तान समाजसेवेचे ध्येय प्रत्येक बीजेपी कार्यकर्त्यान आणि सार्वजनिकांन दवरून अमूल्य रक्तदान करून अनेक जीव वाचवूक सहकार्य करू जाय तरच आरोग्यवंत समाज निर्माणाक सहाय जावन समाजाक एक देणगी दिल्ल्यासारखे जातले असो तेमी संदेश दिलो. या वेळार बीजेपी जिल्हाध्यक्ष NS हेगडे, ग्रामीण प्रभारी गजानन गुनगा, जिल्हा आस्पत्रेचे किम्स डीन डॉक्टर पूर्णिमा, RMO डॉक्टर विजयराज, सुप्रिंटेंडेंट डॉक्टर नरेश पावसकर, नगरसभा अध्यक्ष रविराज अंकोलेकर, राज्य पंचायत सदस्य सुनील सोनी, नगरसभा सदस्य, जिल्हा उपाध्यक्ष, युवा मोर्चा, नगर आणि ग्रामीण प्रधान कार्यदर्शी, बीजेपी पक्षाचे प्रमुख आणि कार्यकर्ते तसेच सार्वजनिक हजर आशिल्ले असे माध्यमाक माहिती दिला. ಇವತ್ತು ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿರುವ ಹಾಗೆ ಈ ದೇಶವನ್ನ ವಿಶ್ವಗುರುವನ್ನಾಗಿ ಮಾಡಬೇಕು. ನಮ್ಮ ದೇಶದ ಸಂಸ್ಕೃತಿಗೆ 11 ವರ್ಷಗಳಿಂದ ಕಾಯಕ ಯೋಗಿಯ ತರ ಈ ದೇಶದ ಹೆಮ್ಮೆಯ ಪ್ರಧಾನಿಯಾಗಿ ದೇವಮಾನವ ದೈವಿ ಸ್ವರೂಪಿಯಾದಂಥ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ ನಗರಸಭೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಶ್ರೀಯುತ ರವಿರಾಜ್ ಅವರನ್ನ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹಾಗೆ ಶ್ರೀಮತಿ ರೋಶ್ನಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹಾಗೆ ಈ ಒಂದು ನೆಚ್ಚಿನ ದೇವ ಮಾನವನಂತನೇ ದೇಶದ ನೆಚ್ಚಿನ ಪ್ರಧಾನಿಯವರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರ ಈ ಒಂದು 75ನೇ ವರ್ಷದ ಅಂಗವಾಗಿ ಮತ್ತೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ಕೂಡ ನಾವು ಸೇವಾ ಪಾಕ್ಷಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡ್ತಾನೆ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಈ 17 ತಾರೀಕಿನಿಂದ ಅಕ್ಟೋಬರ್ ನಮ್ಮ ಗಾಂಧಿ ಜಯಂತಿ ಜೀವ ಹೋಗುವ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ನಾವು ಏನಾದರೂ ಈ ರಕ್ತದಾನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರಂದ್ರೆ ಆ ಪುಣ್ಯ ಮಾತ್ರ ಎಲ್ಲಿಯೂ ನಮಗೆ ಬಿಡುವುದಿಲ್ಲ. ನಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ ಇವತ್ತಿನ ನಮ್ಮ ಯುವ ಮಂಚದ ಶುಭಂ ಕಳಸಾಗಲಿ ನೀರೂರ ಕಡೆಗೆ ಅವರು ರಕ್ತದಾನದ ವಿಶೇಷತೆಯನ್ನು ಇವತ್ತು ಬೇರೆ ಬೇರೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ವರ್ಷದಿಂದ ನಮ್ಮ ಶುಭಂ ಕಳಸ 13 ವರ್ಷದಿಂದ ಒಂದು ವತಿಯಿಂದ ಮೋದಿಜಿಯವರ ಅವರ ಆರೋಗ್ಯ ಆಯುಷ್ಯ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೆ ದೊರಕಲಿ. ನಮ್ಮ ದೇಶದ ಪ್ರಧಾನಿ ಮತ್ತೆ ಮುಂದೆ ಅವರು ಪ್ರಧಾನಿಯಾಗಿರ್ಬೇಕು. ನಮ್ಮ ದೇಶ ಮೊದಲನೇ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಬರಬೇಕು. ಸಮಾಜದ ಕಟ್ಟ ಕಡೆಯ ಬಡವರಿಗೂ ಕೂಡ ಅವರು ಕೊಟ್ಟಿರುವಂತಹ ಒಂದು ಆರೋಗ್ಯದಾಗಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿದಾಗಲಿ ದಿಶೆಯಲ್ಲಿ ಆ ಎಲ್ಲವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವರು ಮೇಲೆ ಬರಬೇಕಂತ ಏನು ಆಶೆಯನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸುತ್ತಾ ಮೋದಿಜಿಯವರು ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಒಬ್ಬರು ವಿಚಾರ ಮಾಡುವಂಥದ್ದು ನಾವು ಯಾಕೆ ದೇವಮಾನವ ಅಂತ ಕರಿತಾ ಇರುತ್ತಂದ್ರೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಅವರು ಕಟ್ಟಕಡೆಯ ಮುಂಚೆ ಹೇಗಿದ್ದಾನೆ ಆ ಬಡವ ಮೇಲಕ್ಕೆ ಬರಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನು ಆಸೆ ಪಟ್ಟವರು ಅಂಥದ್ರಲ್ಲಿ
साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। खबर सांगता हरीश नाईक। कोस्ट गार्डच्या कामाक विरोध कारवार। दिवेकर कॉलेजा लागीं समुद्र किनाऱ्याचेर कोस्ट गार्डा खंयच्यान सुरू केल्ले समतलीकरणाचे काम स्थानिकांच्या विरोधामुळे थांबवचे पडले। कोस्ट गार्डाक मंजूर जाल्ल्या 3.14 एकर जागेत झाडां झुडपां काडून कंपाऊंड उबी करचे काम JCBच्या सहाय्यान सुरू केले, पण मच्छीमारी आणि नागरिकांन तीव्र विरोध केलो। जनशक्ती वेदिकेचे माधव नाईक आणि मच्छीमारी नेते नतन दुर्गेकर हेमी समुद्र किनारो लोकांसाठी खुलो रावूं जाय, नाजाल्यार सामान्य लोकांक समुद्र किनारो पळोवंक मेळचो ना अशी भूमिका मांडली। तहसीलदार निश्चल नरोना हेमी विरोध आशिल्ल्यान सद्या स्थिती तशीच दवरची आणि फुडल्या कारवाईसाठी जिल्हा प्रशासनाची परवानगी घेवची अशें तेमी सांगले। So don't go immediately for this development because this has to be resolved, and I think there is one proposal also for giving you an alternate land, not this land. Giving an alternate land and taking this back to the government. So that also is under consideration. So you speak to the DC level, and at that level only you just find out an alternate. We are ready to give an alternate somewhere else where ಅದು ಪಬ್ಲಿಕ್ ಇದಾಗಲಿ ಸರ್, ಪಬ್ಲಿಕ್ ಮೀಟಿಂಗ್ ಆಗಿ ಅಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಅಲ್ಲೂ ಮಾತಾಡಬೇಕು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ. ಹೌದು that will be decided by the commission. Sir, I got your point. We are ready to cooperate in all the matters. The thing is, this land, it is not that we have selected, right? It is not we who have selected it. It was selected in the past. Yes. I know. Actually, it was initially 14 acres. It came to 13.9. Then it came to 9.6. 3 acres. 3 acres. Yes. Okay, sir. So now the thing is, first what we need to understand is the people over here need to. जोयडा तालुक्यात BSNL नेटवर्क ठप्प, नागरिक त्रस्त। जोयडा कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याचे केंद्रस्थान असलेल्या जोयडासह तालुक्याचे सगळे BSNL नेटवर्क वीज पुरवठो बंद झाला की नेटवर्क ठप्प जाता। तालुक्यातले बहुसंख्य लोक BSNL नेटवर्काचेर अवलंबून असून परत खंड पडच्या यात BSNL सेवेन नागरिक त्रस्त जालात। नवीन BSNL टॉवर बांधले तरी त्याका अजूनही नेटवर्क संपर्क ना जावन शोभेचे वस्तू जालात। जोड्याच्या मुख्य स्थानार वीज गेल की नेटवर्क गायब जाता, फोन कॉल करचे, इंटरनेट वापरचे अशक्य जाता। BSNL संबंधित अधिकारी मात्र गप्प बसून फक्त महिन्या पगार घेतात, सुधारणा मात्र काहीच करनात असो ग्रामस्थ आरोप करतात। जोयडाच्या केंद्रस्थानार मजूर, कामगार, सर्वसामान्य नागरिक, बँक व्यवहार किंवा सरकारी इतर कामासाठी येतात जाल्यार नेटवर्क ना जावन इंटरनेट वापरू जायना जावन तेमगेली गैरसोय जाता। तेजेर उपाययोजना करचे कोणूच ना जावन जोयडा तालुक्याचे डिग्गी, उळवी, जोयडा, नागोडा, गुंद या भागात गेल्या महिन्याच्या नेटवर्क ना जावन फोन करूक सुद्धा झाडाचेर वयर चढ पडता। म्हण सार्वजनिकाली विनंती आसा की BSNL ही एक सरकारी सेवा असून ती वेळेचेर उपयोगाक मेळना जाल्ल्यान सर्वसामान्य लोकांच्या हक्काचेर अन्याय जाता। BSNL संबंधित अधिकाऱ्यान हितूंत लक्ष घालून ताबडतोब नेटवर्क सुरळीत सुरू जातली अशी पर्यायी व्यवस्था करून दिवची अशी मागणी केला। BSNL खाते हेजेर कितें उपाययोजना करता तेजेर जोयडा तालुकावासियाले लक्ष आसा। वरती कशा चढतो ते वरती? हां का म्हणून नेटवर्क इकडे येईना। हां नेटवर्काक लागून गावासनीक
एक अर्धा किलोमीटर येऊचे पडता हां बाहेर कोणाक फोन लावचे तर बरोचे जाल्यार तिकडे एक अर्धा किलोमीटर येऊन झाडांचेर सर्च करून बघून घेऊन हांगाच नेटवर्क येता म्हणून घेवन हांगा येऊन ते बसूसाठी जरा उबे रावसाठी झाडांचेर हे केला. हे तुम्ही सगळ्यांनी मिळून लोकांनी मिळून केला ते? हय ते गावाच्या पोरांनी मिळून तिकडे करणार असले येऊन फोन करून काय बी कोणाक मेसेज सांगतात. ओके. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.